फ्रेंड्स, कसे आहात सगळे? आय होप सर्वजण घरी आहात आणि सेफ आहात. सध्या करोना व्हायरस सगळीकडे पसरलेला आहे आणि डॉक्टर सांगत आहेत की आपली इम्युनिटी सिस्टम जर स्ट्रॉंग असेल तर आपण या व्हायरसला नक्कीच मात देऊ शकतो. आपली इम्युनिटी सिस्टम स्ट्रॉंग करण्यासाठी मी ही रेसिपी शेअर करत आहे. या रेसिपीसाठी लागणारे साहित्य: तुळस, लवंग, दालचीन, वेलदोडं, मिरं, धने, गूळ, आलं आणि लिंबू. हा काढा मी फक्त 2 जणांसाठी बनवत आहे, त्यामुळे 2 ते 3 लवंग, 1 इंच दालचिनी, 1 वेलदोडं, 4 ते 5 मिरं आणि आलं हे सर्व एकत्र खलबत्त्यामध्ये चेचून घेतलेलं आहे. तुम्ही जेवढ्या लोकांसाठी हा काढा बनवणार आहात त्याप्रमाणे मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी एका पॅनमध्ये 2.5 वाटी पाणी घातलेलं आहे. त्यानंतर जो चेचून घेतलेला मसाला आहे ते मी घालत आहे. आपण जे मसाले वापरले आहेत त्यामध्ये उष्णतेचं प्रमाण जास्त असल्यामुळे मी जी क्वांटिटी सांगितली आहे त्याप्रमाणेच तुम्ही किती लोकांसाठी बनवणार आहात त्यानुसार कमी जास्त करू शकता. तुळशीचे 3 ते 4 पानं स्वच्छ धुवून हातानेच कुस्करून टाकले आहे. गूळ 2 टेबलस्पून घेतले आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. मी जे गूळ वापरले आहे ते ऑर्गॅनिक गूळ वापरले आहे. तुमच्याकडे जर हे अवेलेबल नसल्यास तुम्ही खडीसाखर ही वापरू शकता. चमचा हळद. आता हा काढा आपल्याला 20 ते 25 मिनिट उकळून घ्यायचा आहे. हा काढा तुम्ही दिवसातून 2 वेळा घेऊ शकता. सकाळी चहाऐवजी हा काढा घेतला तरी चालेल आणि रात्री झोपताना. हा काढा सर्दी खोकल्यासाठी पण खूप उपयुक्त आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमचा एक्सपिरियन्स कमेंट्समध्ये शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. थँक्यू. आता तुम्ही बघू शकता 20 मिनिट झाले आहेत आणि त्यातील पाणीसुद्धा कमी झाले आहे. आता गॅस ऑफ करून हे मी शोधून घेते. आता दोन्ही कपामध्ये 1-1 टेबलस्पून लिंबूचा रस घालायचा आहे आणि तयार आहे आपला इम्युनिटी बूस्टर काढा. थँक्यू.